नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आजची रेसिपी आहे बांगडा फिश फ्राय। अगदी कसे साफ करण्यापासून ते चमचमीत फ्राय करण्यापर्यंत या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे। कोणतीही मच्छी मासे घेताना लाल गावऱ्या असतील तर ती ताजी असते। तर सगळ्यात आधी आपण इकडे अख्खे ताजे बांगडे घेतलेले आहेत। आता विळीच्या सहाय्याने आपण अशा प्रकारे साफ करून घेणार आहोत। या बघा, लाल गावऱ्या म्हणतात याला, म्हणजे बांगडे ताजे आहेत। आता तोंडाजवळील भाग असा कापून घ्यायचा, म्हणजे त्याच्या तोंडातील व पोटातील घाण साफ करता येईल। ही बघा सगळी घाण आपण काढलेली। आता शेपूट व तोंडाजवळील पर काढून घेऊ। आणि अलगद वरच्यावर बांगड्याच्या काप करून घेऊ, म्हणजे मसाला आतही लागेल व बांगडे लगेचच फ्राय होतील। अशाच प्रकारे दुसरा बांगडा देखील साफ करून घेऊयात। साफ करणं गरजेचं असतं। आता मसाला तयार करून घेऊयात। त्यासाठी इकडे मी ताजी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलंचा तुकडा, लसूण, मीठ, बारीक रवा, मसाला, हळद आणि बांगडे घेतलेले आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन केलेले आहेत। आता मिक्सरच्या भांड्यात मिरची, लसूण, आलं व कोथिंबीर घालून थोडं भरडच वाटून घेऊयात। हे बघा, आता इकडे मी बांगडे स्वच्छ धुवून साफ करून झाल्यावर मस्त हिरवी मिरचीची पेस्ट, तसेच मीठ चवीनुसार, हळद, मसाला लावूयात। तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोकम, आगळ, लिंबू लावू शकता, म्हणजे मासे ताजे नसतील तर वैस वास येणार नाही। पण हे न लावता सुद्धा चमचमीत बांगडा फ्राय आपण बनवणार आहोत। दोन्ही बाजूनी मसाला छान लावायचा। त्यानंतर वरून थोडं बारीक रवा लावूयात। हे ऑप्शनल आहे। काही वेळा तांदळाचं पीठ देखील लावतात। जास्त लावू नका, नाही तर वरचं लेअर पीठच लागतं। तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता। आता तवा चांगला तापलाय, त्यात 2 पळी तेल घालूयात आणि बांगडे घालूयात। गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, म्हणजे दोन्ही बाजूनी बांगडे छान फ्राय होतील। दुसऱ्या बाजूने देखील फ्राय करून घेऊयात। मस्त मसाला बांगडा फिश फ्राय तयार आहे। मस्तच। तुम्ही पण अशा प्रकारे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राइब तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन।
धन्यवाद.